आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महाभकास आघाडी सरकारने महाराष्ट्राच्या जनतेचा आवाज दडपण्याकरता आणि भारतीय जनता पार्टीचा आवाज दडपण्याकरता लोकशाहीची हत्या करून पूर्णतः बेकायदेशीर मार्गाने 12 आमदारांची बरखास्ती केलेली आहे। या लोकशाही विरोधी कृत्यामुळे उद्धव ठाकरे आणि महाभकास आघाडी सरकारचं नाव महाराष्ट्र विधानसभेच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने नाही तर डांबराने लिहिलं जाईल एवढंच मी सांगू इच्छितो।